वैसे भागवत कराड़ साहब का काम तो पहले से ही बहुत अच्छा है, दो बार मेयर महापौर रह चुके हैं, तो उनका ग्रास रूट रूट लेवल पे बहुत अच्छा काम है, इसी की वजह से तो औरंगाबाद को ये मिनिस्ट्री मिली है। हमारे हर्ष भैया भी बढ़ चढ़ के साहब के साथ में रहते हैं हमेशा, ये पूरा नियोजन में पूरी मेहनत भैया की है, इनको इनके बारे में अरे बहुत बहुत बधाई है हमको, हम तो दिल्ली में जाके बधाई दे के आए हैं। ये सर्व करत असताना आम्ही कोरोनाचे जे नियम आहे ते पाळून आम्ही करतोय, आम्ही मास्क लावूनच फिरतोय, आता बोलत असल्यामुळे मास्क काढलेला आहे, सॅनिटायझरची बाटली आमच्या खिशामध्ये असते, आणि जमावबंदी जी आहे त्याच्यामध्ये असे एवढे काय 2-4-5 हे नाही आहे, म्हणून इम्तियाज जलीलचे आरोप काही असो आम्ही आमचे कोरोनाचे नियम पाळतोय, नियम वगैरे दुसरे काही नाही आहे। सन्माननीय राजू शिंदे साहेब हे या रथयात्रेत या आशीर्वाद यात्रेमध्ये माननीय कराड साहेबांच्या सोबत आहेत। सागरजी त्रिकट सौ अर्जुनाताई शैलेंद्र त्रिकट सागरजी त्रिकट यांच्या वतीने स्वागत समारोह या ठिकाणी संपन्न झाला आहे आणि जन आशीर्वाद यात्रेला पुन्हा पुन्हा प्रारंभ झालेला आहे। अर्चनाताई या यात्रेच्या प्रस्थानासाठी हमारे
आज दाई का बर्थडे है, सब बोलो हैप्पी बर्थडे टू यू, दाई हैप्पी बर्थडे टू यू। स्वागत किया जा रहा है और बच्चे की शुभेच्छा दी जा रही है। जीवा मैडम थोड़ा मागे अरे पोरो अंदर सब को अंदर सब पीछे आ जाओ थोड़ा, सब आ जाओ ग्रुप ग्रुप सज्ञान नहीं होता सर। क्या पार्टी मांग गया, क्या पार्टी मांग, चलो बाजू सर का पार्टी मांगे इधर, चलो मंत्री महोदय ले आ जाते खाली, चलो इधर मराठी हिंदी हिंदी आप पूरे मराठवाड़ा का दौरा करके औरंगाबाद शहर में आपकी यात्रा पहुंची है, तो इस यात्रा का मकसद क्या है, इसमें जनता का क्या फायदा है? 7 जुलाई को मैंने मंत्री पद की शपथ ली, मंत्री पद की शपथ लेने के बाद अधिवेशन हुआ और अधिवेशन के बाद हमारे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जेपी नड्डा जी ने नए मंत्रियों को आदेश दिया कि आप जिस एरिया से आते हैं उस एरिया में जाके जन आशीर्वाद यात्रा शुरू करो, कम से कम 5 लोकसभा में आपको जाना है। इस जन आशीर्वाद यात्रा में जो मोदी साहब ने 7 साल में गोर गरीब जनता के लिए जो काम किया है, जो अलग अलग योजना किया है, उसका फायदा उनको मिलता है या नहीं मिलता है ये देखो। गोर गरीब जनता से संवाद करो, उनकी डिफिकल्टीज अड़चन क्या है वो समझ लो और वो सॉल्व करने की कोशिश करो। सर मंत्री हूँ, मोदी सरकार का मंत्री हूँ, मोदी साहब ने मुझे प्रतिनिधित्व दिया है, तो इसी का फायदा यही है कि मैं मोदी साहब का विचार जनता तक पहुँच रहा हूँ और जनता की अड़चन जो कुछ है वो मोदी साहब तक पहुंच रहा हूँ, तो इसलिए जो जो प्रॉब्लम है जनता के वो हम सॉल्व करने का कोशिश करेंगे। क्या सर आपकी इस यात्रा से पेट्रोल डीजल के दाम और गैस के टंकी के दाम कम हो जाएंगे? जो जो कोई अड़चन है
वो अड़चन हम ऊपर केंद्र सरकार को। सर महानगर पालिका चुनाव की तैयारी। भारतीय जनता पार्टी से आगे बढ़े जन आशीर्वाद यात्रेला आशीर्वाद देण्यासाठी जनता मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहे। सर्वप्रथम आपले पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या मंत्रिमंडळातील प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो। आणि मोदी साहेबांनी आतापर्यंत 7 वर्षांमध्ये जे काम केलेलं आहे, त्यांचा जनतेला लाखो करोडो लोकांना फायदा झालेला आहे, म्हणून आपण सर्वजण मोदी साहेबांना आशीर्वाद द्या येणाऱ्या काळामध्ये। तसेच मोदी साहेबांचे विचार, मोदी साहेबांचं काम, मी एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे। आणि हेच आमचं जन आशीर्वाद यात्रेचं पूर्ण मराठवाड्यामध्ये फिरण्याचं कारण आहे। धन्यवाद, सर्वांचे आभार। भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा आगे बढ़ो छत्रपति शिवाजी महाराज यांची निश्चितपणे संभाजी नगर वासियांच्या या सर्व ज्या समस्या आहेत।
हेलो, ये फाटक के सामने गेट है, हार के पास, हार के पास, हार के द्वार में। रुके साहब, इकडे इकडे आसन इथे, आसन इथे, खाली करा ओ सर, पीछे रे जरा दादा, इकडे इकडे ओ डॉक्टर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय। मातरम वंदे मातरम, भारतीय जनता पार्टी विजय असो। सबकर साहेब भागवत साहब, कराड़ साहब जो है, जो परिस्थिति में से आए और भारतीय जनता पार्टी का जो काम किए हैं, तो मोदी साहब ने ऐसे ऐसे चुन के लोगों को मिनिस्टर बनाया है कि जिनका जो वर्किंग है, काम है, उसको देखे तो मोदी साहब का बहुत ग्राम स्तर पे, तालुका स्तर पे, डिवीज़न लेवल पे बहुत ज़्यादा ध्यान है और उसी की वजह से आज हमारे भागवत कराड़ साहब मिनिस्टर बने हैं। 74 साल में पहली बार औरंगाबाद को तोहफा दिया है मोदी सरकार ने, इसके ऊपर क्या है? वैसे भागवत कराड़ साहब का काम तो पहले से ही बहुत अच्छा है, दो बार मेयर महापौर रह चुके हैं तो उनका ग्रास रूट लेवल पे बहुत अच्छा काम है, इसी की वजह से तो औरंगाबाद को ये मिनिस्ट्री मिली है। हमारे हर्ष भैया भी बढ़ चढ़ के सबके साथ में रहते हैं हमेशा, ये पूरा नियोजन में पूरी मेहनत भैया की है, इनको इनके बारे में। अरे बहुत बहुत बधाई है हमको, हम तो दिल्ली में जाके बधाई दे के आए हैं। हर्ष भैया भी भाजपा के कार्यकर्ता है, मंडल में काम करते हैं और पहले से करते हैं, अभी नहीं, तो ये सब हम सभी लोगों की खुशी है जो पहले से कार्यकर्ता बोल के काम करते हैं और इसका हमें बहुत आनंद है कि अभी डॉक्टर साहब आए हैं तो औरंगाबाद की प्रगति भी आगे होने वाली है, इसकी हमें आशा है। और हमको दिल्ली से ज़्यादा गली अच्छी लगती है। जैसे जैसे हम खुश हैं वैसे आप सब लोग खुश दिख रहे हैं, तो ये खुशी का जो माहौल है। एक ही सवाल पूछ रहा हूँ, मैं बचपन से फिल्मों में देखता था गली से लेके दिल्ली का सफ़र, आज हकीकत में बदल गया है, आप क्या कहेंगे?
बिल्कुल, ये बहुत बड़ी बात है और ये भारत के इतिहास में बहुत नया चलन निर्माण करने वाली है। बहुत फायदा होगा औरंगाबाद को, तो बहुत फायदा होगा क्योंकि पहली बार आपने जैसे कहा है कि 70 साल में पहली बार किसी को अगर विजन है, हायर एजुकेटेड जो मंत्री मिलने चाहिए थे वो अभी मिले हैं और हमें पूरी आशा है, हम सामाजिक क्षेत्र में और शिक्षा क्षेत्र में काम करते हैं, हमें पूरी आशा है कि औरंगाबाद का विकास अब कोई नहीं रोक सकता। आपका नाम बोलिए सर। मैं प्रोफेसर डॉक्टर गजानन सानप। सर आपका? शिवाजी घुगे। थैंक यू।
जन आशीर्वाद यात्रा भारतीय जनता पार्टी चे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा यांच्या आदेशानुसार सुरू केलेली आहे। केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर 40 नवीन मंत्री झाले आणि या 40 नवीन मंत्र्यांना पक्षाने सांगितलं आपापल्या भागामध्ये जाऊन किमान 5 लोकसभेमध्ये यात्रा काढली पाहिजे। आपल्या मराठवाड्यातला मी मंत्री असल्यामुळे मराठवाडा विभागाची यात्रा दिनांक 16 ऑगस्टपासून आम्ही गोपीनाथगड इथून माननीय मुंडे साहेब यांना अभिवादन करून सुरू केली। आज 6वा दिवस आहे। संभाजीनगर शहराचा 2रा दिवस। संभाजीनगर शहरामध्ये अत्यंत जल्लोषपूर्ण ना भूतो ना भविष्य वावं असं स्वागत करण्यात आलं। या यात्रेमध्ये हजारो नागरिक महिला युवक सामील झाले होते आणि त्यांना एकच आनंद होता की संभाजीनगर शहराला प्रथम या स्वतंत्र भारताच्या इतिहासात प्रथम केंद्रीय मंत्रिपद मिळालंय म्हणून जनतेने उत्स्फूर्त स्वागत केलेलं आहे। त्याची जबाबदारी मला कळते पण मी मोदी साहेबांचा प्रतिनिधी मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात आहे। त्यांनी दिलेला विचार मी जनतेपर्यंत पोहोचवायचं काम करतोय आणि एवढंच नाही तर जे जे लाभार्थी आहेत मोदी साहेबांच्या विविध योजनेमुळे त्या लाभार्थ्यांचा आम्ही संवाद साधला आणि लाभार्थ्यांच्या संवादानंतर अत्यंत चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया लाभार्थ्यांनी दिलेल्या आहेत म्हणून मी आशीर्वाद यात्रेला जनतेने आशीर्वाद द्यावा अशी मी मागणी करतोय आणि मोदी साहेबांचा विचार मोदी साहेबांचं कार्य शेवटच्या तळातल्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही ह्या यात्रेच्या माध्यमातून करतोय। सर काल इम्तियाज जलील यांनी सांगितलं की भागवत कराड मंत्री झाल्यापासून त्यांना म्हणजे 2रा कायदा आहे आणि भारतात सध्या 2राच कायदा चालतोय ते कोरोना संदर्भात हे सर्व करत असताना आम्ही कोरोनाचे जे नियम आहे ते पाळून आम्ही करतोय। आम्ही मास्क लावूनच करतोय। आता बोलत असल्यामुळे मास्क काढलेला आहे। सॅनिटायझरची बाटली आमच्या खिशामध्ये असते आणि जमावबंदी जे आहे त्याच्यामध्ये असे एवढे काही 2-4-5 हे नाही आहे म्हणून इम्तियाज जलीलचे आरोप काहीही असो आम्ही आमचे कोरोनाचे नियम पाळतोय। नियम वगैरे दुसरे काही नाही आहे। उपस्थित
भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष संजय जी केनेकर आमदार यात्रेचे आयोजक मनोज पांढरकर सहसंयोजक आणि सर्व बंधू आणि भगिनी या यात्रेच्या निमित्तानं आमच्या 7 वर्षापासून मोदी साहेबांनी जे केलेलं काम आहे त्याचा प्रचार प्रसार व्हावा तसेच लाभार्थ्यांची भेट घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना आशीर्वाद द्यावा त्यांना पाठिंबा द्यावा या केंद्रीय मंत्री म्हणून सोडवण्याचा प्रयत्न करतो तसेच सावतामाळी समाजाचे सावतामाळी परिषदेचे काही पदाधिकारी पण इथे आले त्यांना सुद्धा मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांचे पूर्ण काम आहे करेन आणि त्यांना मदत करेन धन्यवाद हे जे आमचे केंद्रामध्ये नवनिर्वाचित मंत्री निवडले गेले यांना माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांचा एक निरोप आला की तुम्ही आपल्या आपल्या विभागामध्ये आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये एक भव्य अशी यात्रा काढा जेणेकरून लोकांपर्यंत आपला मॅसेज जाईल की एक साधा कार्यकर्तासुद्धा जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल जो वाडाध्यक्ष असेल तो सुद्धा जो प्रामाणिकपणे काम करेल तो भारताच्या केंद्राच्या मंत्र्यापर्यंत जाऊ शकतो हा समाचार प्रत्येक माणसापर्यंत जाण्यासाठी ही जी जन आशीर्वाद यात्रा आहे ही मराठवाड्यासाठी जे मंत्री दिलेले आहे केंद्रातून भागवत कराड साहेब यांना असा एक केंद्राचा एक मॅसेज आला की तुम्ही 1-5 दिवसाचा दौरा काढा मराठवाड्यामध्ये 5 जिल्हे त्याच्यामध्ये सहभागी होते त्या जिल्ह्याची यात्रा जी सुरू झाली परळीमधून माननीयताई पंकजा मुंडे यांनी त्यांचा झेंडा दाखवून ती यात्रेला सुरुवात केलं परळीतून जो गोपीनाथ मुंडे साहेबांचा गड आहे या गडापासून भागवत कराड साहेबांनीसुद्धा त्याला मान देऊन ती यात्रा तिथूनच सुरुवात केली ती यात्रा तिथून जाताना असं तिथून निघाल्यानंतर नांदेड हिंगोली परभणी जालना आणि काल 20 तारखेला संभाजीनगर शहरामध्ये येऊन थांबली संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा इतके त्यांचे सत्कार होते इतके त्यांच्या योजनेचे जे लाभार्थी होते त्या लोकांनी स्वतःहून त्यांना इतका मोठा सत्कार केलेला आहे का जे कुठेही भविष्य न भूतोन भविष्य असा त्यांचा सत्कार झालेला आहे आणि त्या संदर्भातच आज त्यांची जी निघाली सकाळी यात्रा निघाली ती यात्रा छावणी पडेगाव मंडळातून निघाली आम्ही त्या छावणी पडेगाव मंडळामध्ये त्यांचं असं अभूतपूर्व स्वागत केलं प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे हार ठेवले लाभार्थ्यांनी सुद्धा जे लाभ केंद्राचे लाभ मिळालेले आहे गोरगरिबांना या सर्वांनी स्वतः मनाने कोणी न सांगता सगळे ज्यांना माहिती झालं की रथयात्रेचा वेळ पडेगावला आहे 12 वाजता कुणी न बोलावता आम्ही फक्त स्वागत ठेवलं होतं पण तिकडं शेकडोच्या संख्येने लोक उपस्थित राहिले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी तर होतेच पण इतरही समाज इतरही लोकांचे जे प्रश्न मार्गी लागलेले आहे ज्या लोकांना 6,000 रुपये वार्षिक मोदी साहेब पाठवत आहेत ते लोक ते स्वतः खुश होऊन भारतीय जनता पार्टीवर ते स्वतः आले आणि अशी ह्या भव्य रॅली आम्ही बाबा पेट्रोल पंप नगर नाका पडेगाव मिटमिटा त्यांच्या पडेगावमध्ये आम्ही एक लाडू तोळा म्हणून एक लाडूच्या बराबरीने त्यांच्या वजनाचं ते वाटप केलं आणि बाकीचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे आम्ही तिथून सोडून मिटमिटात दौलताबाद खुलताबाद इथपर्यंत आलेलो आहे. आपलं पूर्ण नाव आहे? माझं नाव दीपक भाऊसाहेब बनकर मी छावणी पदमपुरा मंडळ अध्यक्ष तालुका अध्यक्ष आहे. पडेगाव नगरी भाजप नगरी दीपक भाऊ बनकर मित्रमंडळ कैलासवाणी मामा मित्रमंडळ यांच्यातर्फे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जी भागवतजी कराड
जन आशीर्वाद यात्रे निमित्त पड़ेगाव येथे त्यांचं भव्य स्वागत करण्यात येत आहे। तरी कृपया सर्वांनी शांततेत सहकार्य करावा, उभे असलेल्यांनी खाली बसून घेण्याची कृपा करावी, स्टेजवर गर्दी करू नये। कृपया सर्वांना नम्रतेची विनंती, कोणी कृपया गर्दी करू नका, शांततेत सहकार्य करा। आपले शहराचे लाडके खासदार माननीय डॉक्टर भगवाजी करासाहेब यांचं फोटो क्या फोटो सर को यार ये गाड़ी दोन तीन दे बरं सानी गाड़ी जाना पड़ता दोन तीन आना लो सलीम भाई गाड़ी तैयार है दोन तीन सलीम भाई बस सामने सर को मैं सामने से आज संपूर्ण जिल्ह्याचा एक अभिमानाचा दिवस की आमचे नेते डॉक्टर भागवत कराड साहेब हे केंद्रीय मंत्री झाले। आम्हा सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या परिवाराला अतिशय असा आनंद झाला की साहेबाचा स्वभाव अतिशय चांगला आहे। तळागाळातले सर्व समाजातले लोक त्यांना फार अतिशय आदराने आनंदाने नाव घेता आणि भविष्यात खरोखरच या औरंगाबाद जिल्ह्याचं भाग्य निश्चितच उज्ज्वल राहील याची मला खात्री आहे। माझं नाव नबी पटेल, मी भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे। फोटोग्राफर लो फटाफट चला घ्या उधर के पुतले काय चलो चलो आगे चलो चलो फटाफट बाबा हाँ आखिरी कालो कल्याण भाव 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 एक मिनट आरोग्या
गड़बड़ मत करो आभार व्यक्त करतो आमचं स्वागत जन आशीर्वाद आता एक सांगू इच्छितो या दौलताबाद फोर्टचा विकास कोणीही केला नाही मी देशाचा अर्थ विकास मंत्री आहे आर्थिक मंत्री आहे तर दौलताबादमध्ये एक वर्षाच्या आत जोडा साऊंड अँड लाईटचं शोचं मी काम चालू करतो साधारण 10 कोटीच्या आसपासचं काम आहे आज संभाजीनगर शहराला व जिल्ह्याला पहिल्या वेळेस केंद्रीय मंत्रीपद मिळाल्यामुळे जिल्ह्यात व मराठवाड्यात सन्माननीय केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब जन आशीर्वाद यात्रा काढून जनतेचा आशीर्वाद घेत आहे तसेच 2024च्या लोकसभेची ही पूर्वतयारी असंही समजू शकता या जन आशीर्वाद यात्रेनिमित्त जनतेचा भरघोस असा प्रतिसाद कराड साहेबांना मिळत आहे अरुण आघाडे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भागवत कराड साहेब एकदम सामान्य कार्यकर्त्यापासून तर महापौर महापौरच्या नंतर खासदार आमदार यांच्या निवडणुका लढून आज एक सामान्य कार्यकर्ता इतक्या मोठ्या पदावर गेला तर आम्हाला इतका आनंद झालेला आहे नक्कीच मराठवाड्याचा विकास माननीय कराड साहेब हे नक्कीच मराठवाड्याचा काय न काय विकास होणार आणि केंद्रीय मंत्री दानवे साहेबसुद्धा या रेल्वे मंत्री झालेले ते पण मराठवाड्याचा विकास करणार म्हणजे एकदम पूर्ण आपले कार्यकर्ते एकदम उत्साही आहे आणि चांगलं झालेलं आहे काहीतरी विकास होणार नक्कीच सुरेश बाबूराव मरकड उपनगराध्यक्ष खुलताबाद प्लीज थोडं हां तेच म्हटलं
एक सेकंड भारतीय जनता पार्टी का जय हो, भारतीय जनता पार्टी का जय हो, भारतीय जनता पार्टी का जय हो, भारतीय जनता पार्टी का जय हो। बंद गाइड लगे से मी का पाठन देख तुला एखाद निचलो चलो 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 चल साहेब आज मंत्री पदापर्यंत गेलेले आपल्यास किती आनंद होतो आणि ते काय काय प्रगती कराल या जिल्ह्याबद्दल? सर्वप्रथम या खुलताबाद रत्नापूर शहरामध्ये ही काही जन आशीर्वाद यात्रा चालू आहे, तिचं स्वागत आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून। डॉक्टर साहेबाबद्दल बोलायचं झालं म्हणजे सुरुवातीपासून एकनिष्ठपणाने त्यांनी ज्या पद्धतीनं या पार्टीमध्ये काम केलं
त्या कामाची पावती त्या कामाचा न्याय त्यांना मिळाला ह्यामुळे खरोखर आम्हाला अतिशय आनंद आहे की एक सर्वसामान्य कार्यकर्ता पण आज कुठल्या ना कुठल्या पदावर जाऊ शकतो हा एक मोठा आनंद आहे आणि त्यांच्या त्यांना ते फळ मिळालं याच्यातही आम्हाला फार मोठा आनंद आहे. मी ज्ञानेश्वर नलावडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा चिट्टीस म्हणून जबाबदारी. यात्रेमध्ये मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून म्हणजे 6 जिल्ह्यातून ही महाजन आशीर्वाद यात्रा आलेली गेलेली आहे आणि या महाजन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी डॉक्टर भागवत कराड यांनी ही महाजन आशीर्वाद यात्रा केलेली आहे. या जनआशीर्वाद यात्रेसाठी जनतेने भरभरून प्रतिसाद दिला असून वेगवेगळ्या समाज घटकातील लोकांनी डॉक्टर भागवत कराड यांना आशीर्वाद दिलेला आहे. व्यंकटेश कमळू भारतीय जनता पार्टीचा या मराठवाड्याच्या या यात्रेतला मी समन्वयक होतो आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हा कार्यालय मंत्री म्हणून माझ्याकडे जबाबदारी. नगर शहरामध्ये नवे पूर्ण ग्रामीण आणि मराठवाड्यामध्ये भागवत कराड साहेब या ठिकाणी मंत्री झाल्यामुळे प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की मी स्वतःच या ठिकाणी देशाचा अर्थमंत्री झालेलो आहे. म्हणून आज संपूर्ण मराठवाड्यामधला प्रत्येक कार्यकर्ता एकदम जोशानं भरलेला आहे आणि प्रत्येकाला एकदम कॉन्फिडन्स या ठिकाणी वाढलेला आहे. माझं नाव नारायण पाटील तुपे, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस संभाजीनगर. नमस्कार. संभाजीनगर ठाकरेनगर वासियांना, माझ्या माता बंधू भगिनी व सर्वांना खूप खूप साष्टांग साष्टांग नमस्कार. आज हा जल्लोष केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा हा जल्लोषाची बरीच जनता ह्या जनआशीर्वादाची कमीत कमी 2 महिन्यापासून वाट बघत होते. साहेबांना ज्यावेळेस केंद्रीय मंत्रीपद मिळालं तेव्हापासून साहेब दिल्लीमध्येच होते. व 15 ऑगस्टपर्यंत साहेब दिल्लीमध्ये राहिले और तिरंग्याला तिथं सलामी दिली मोदी साहेबासोबत लाल किल्ल्यावरती. आणि पूर्ण आजकाल संभाजीनगर शहर हे भागवत कराड साहेबांच्या यात्रे जनआशीर्वाद यात्रेची सर्व वाट बघत होते. शहरातील प्रत्येक नागरिकाला लहान मुलांपासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत सर्व तळमळीतून अंतकरणातून या जल्लोषाच्या या कराड साहेबाच्या शुभेच्छा अभिनंदन करण्यासाठी शहरातील जागजागी हजारो कार्यकर्ते पदाधिकारी शासकीय कर्मचारी यांनी एकदम ठाम निर्णय घेतलेला की साहेबाचं स्वागत हे जंगी स्वरूपात झालं पाहिजे, मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे असं सर्व नागरिकांचं सर्व संभाजीनगर शहरातील व्यापाऱ्यांचं सर्व माता बंधू भगिनींची अशी इच्छा होती. म्हणूनच त्याच निमित्ताने या ठाकरेनगर परिसरामध्ये कामगार चौक या ठिकाणी आम्ही सर्व माझे मित्रमंडळ दुर्गामाता मित्रमंडळ व्यापारी मित्रमंडळ आणि वतीने आम्ही ह्या ठाकरेनगरमध्ये साहेबांचं जंगी जंगी स्वरूपामध्ये आम्ही स्वागत केलेलं आहे आणि साहेबसुद्धा या स्वागताला बघून भारावून गेले होते आणि प्रत्येक ठिकाणी साहेब भारावून जात आहे अशी प्रत्येक नागरिकाची मनातून इच्छा आहे की साहेबाला खूप मोठं मंत्रीपद मिळालं आहे. अवघ्या 74 वर्षापासून जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून या औरंगाबाद संभाजीनगर शहराला एवढं मोठं खातं मिळालं नव्हतं. ते खातं साहेबांना मिळाल्यामुळं ते खूप सर्व शहर खूप आनंदित आहे. कोणत्याही पक्षाचा माणूस साहेबाला असं दूर करत नाही आहे. प्रत्येक पक्षाचा माणूस साहेबांवरती प्रेम करतो आणि साहेबांनी आतापर्यंत मी बघितलेलं आहे साहेबांना लहानपणापासून साहेबांनी आतापर्यंत कधीही कोणालाही असं थोडासा सुद्धा असा वाईट शब्द हा त्यांच्या तोंडातून कधीच निघालेला नाही आहे. एवढे शांत आणि सहनशीलता व्यक्ती असल्यामुळं त्यांना जे एवढं मोठं पद भेटलं आहे भारतामध्ये त्यांचं एक नंबरचं नाव ह्या औरंगाबाद शहरात संभाजीनगर म्हणून मिळालेलं आहे. म्हणून आज संभाजीनगरच्या वतीनं आम्ही हार्दिक खूप त्याचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. असं साहेबांनी या शहरावरती प्रेम करावं, या शहराची उन्नती करावी, सगळ्या पतसंस्थेची उन्नती करावी, बँकेची उन्नती करावी. साहेबाकडे बँकेचं खातं आहे आणि सगळ्या लोकांना बेरोजगारांना चांगलं मदत करावी, त्यांना कर्ज द्यावी आणि त्यांना लहान उद्योगातून मोठे मोठे उद्योग बनवून त्यांना उद्योजक बनवावं अशीच माझी ही सर्व नागरिकांच्या वतीनं सर्व माझ्या मित्रमंडळाच्या वतीनं हे 2 शब्द मी साहेबाचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. माझं नाव सुनील देवमन जाधव, मी ठाकरेनगर येथील गेल्या 35 वर्षापासून रहिवासी आहे व भारतीय जनता पार्टीकडून मी भारतीय जनता पार्टीकडून भाजपचे इच्छुक उमेदवारसुद्धा आहे. येणाऱ्या महानगरपालिकेत मी निवडणूक इच्छितो. साहेबांचा आशीर्वाद, सर्वांचा आशीर्वाद, माझ्या मायापती बंधूंचा आशीर्वाद असेल तर मी 100% निवडणूक लढवेन आणि जिंकूनसुद्धा येईन अशी माझे सर्व कार्यकर्ते माझी हमी देतात, गॅरंटी देतात.